हेलो स्टूडेंट्स, आज आपण मराठी मधलं मोठा ऊ शिकणार आहोत। मोठा ऊ, ऊसाचा ऊ। तर याच्या आधी आपण काय शिकलो होतो? अननस। अननस गाळण्यासाठी आपण काय लिहिलं होतं आधी? अर्धा गोल, जॉईन अर्धा गोल, आडवी रेषा आणि उभी रेषा, हा काय बनला? अननस। अननसानंतर काय येतो? आईचा। अर्धा गोल, जॉईंट अर्धा गोल, आडवी रेषा, उभ्या दोन रेषा, आईचा। आईचा नंतर लहानी, उभी छोटीशी रेषा, अर्धा गोल, त्याला पुन्हा जॉईंट अर्धा गोल, त्याला स्लॅन्टिंग लाईन म्हणजे तिरपी रेषा, हा ही बनली लहानी इमारती। लहानी नंतर काय येते? मोठी। पुन्हा याला उभी छोटीशी रेषा, त्याला जॉईंट पुन्हा अर्धा गोल, त्याला स्लॅन्टिंग लाईन म्हणजे तिरपी रेषा आणि डोक्यावरती आडवी रेषा। आता ही लहानी ही काय झाली? मोठी करायची आहे, पण आपल्याला मोठ्या हिच्यावरती काय द्यायचं आहे? अम्ब्रेला दांडी। काय द्यायची आहे? अम्ब्रेला, छत्रीची दांडी। त्याच्यानंतर मोठी आई नंतर काय येते? लहानू। अर्धा गोल, पुन्हा अर्धा गोल आणि डोक्यावरती आडवी रेषा, लहानू खडू, लहानू खडू। आता लहान अ नंतर काय येतो? आ। अननस आईचा, लहानी मोठी, लहानू। लहानू नंतर काय येतो? मोठा ऊ। तर मोठ्या ऊ साठी पण आपण काय करायचं? अर्धा गोल, पुन्हा जॉईंट अर्धा गोल, त्याला वरती रेषा आडवी। आता हा ऊ आणि हा ऊ सेम आहे, तर याला काय करायचं? आपण दोन ऊ, दोन जे हे कट काढले मी, त्या कटच्या मधात नेऊन आपल्याला लहान असं लहान छोटस कट काढायचं। हा बनला मोठा ऊ, ऊसाचा ऊ। याला आपण काय म्हणू? शेपूट। बघितलं ना मंकी, बंदरला शेपूट असते ना? हा, रॅटला पण असते, कॅटला पण असते, हो की नाही? डॉग, डॉगला पण शेपूट असते ना? हा, तसंच। आता इथे मी डॉट्स नाही काढले, आता आपण इथे डॉट्स काढून ऊ काढायचं। हे मी अर्ध्या गोलचे डॉट्स काढले, पुन्हा अर्ध्या गोलचे डॉट्स काढले आणि शेपूटचे पण डॉट्स काढले पुन्हा, कारण की डॉट्सला आपल्याला करायचं आहे जॉईन। डॉट्सनी आपण अक्षर लिहिलं किंवा अल्फाबेट नंबर्स लिहिलं तर आपल्याला इझी जाणार, म्हणून आपण सगळ्यात पहिले काय काढले? डॉट्स। आता डॉट्स काढून आपल्याला डॉट्सला जॉईन करायचं आहे। त्याच्यानंतर बनलं आपलं मोठा ऊ। बघा इथे, आता इथे डॉट्स काढले, सगळ्यात पहिले वरच्या लाईन्स मध्ये जे डॉट्स आहे त्याला जॉईन केले मी, त्याच्यानंतर पुन्हा डॉट्सला जॉईन केले, बनले आपले टू डॉट, टू कट। त्याच्यानंतर टू कटच्या मधात जे डॉट्स काढले त्याला आपण जॉईन करून काढलं शेपूट, हा बनला मोठा ऊ, ऊसाचा ऊ। पुन्हा मी इथे डॉट्स काढले, डॉट्सला जॉईन केलं, पुन्हा या डॉट्सला, ह्या डॉट्सला जॉईन केलं, त्याच्यानंतर मधा दोन्ही कटच्या मधात पुन्हा मी डॉट्स काढले, यांना पण जॉईन केलं, हा बनला मोठा ऊ, ऊसाचा ऊ। लहान ऊला शेपूट आहे का? नाही। म्हणजे ज्याला शेपूट नाही तो झाला लहान ऊ, आणि ज्याला शेपूट आहे तो बनला मोठा ऊ। असंच आपल्याला पुन्हा एक हा ऊ काढायचा डॉट्सनी जॉईन करून। तुम्ही डॉट्सनी जॉईन, डॉट्स काढून जर तुम्ही लिहिलं तर तुम्हाला इझी जाणार, हा बनला आपला मोठा ऊ। मोठा ऊ बनला। तसंच अ, अला किती स्टँडिंग लाईन आहे, किती उभी रेषा आहे? एक, म्हणून हा काय बनला? अननस। त्याच्यानंतर हा बनला आ। हा अ आणि हा अ सेम आहे, पण याला आपण उभी रेषा दोन दिली आहे, त्याच्यामुळे काय बनला? हा आ। तसंच ई, लहान ई। ईच्या डोक्यावरती छत्रीची दांडी आहे का? नाही, म्हणून ही काय बनली? छोटी ई। त्याच्यानंतर काय येते? ही मोठी। मोठी ही ई आणि ही ई सेम आहे, पण ह्या ईच्या डोक्यावरती छत्रीची दांडी आहे आणि ह्या
हिच्या डोक्यावरती आहे का? नाही। म्हणून ज्यांच्या जिच्या डोक्यावरती छत्रीची दांडी तिला म्हणू आपण मोठी ही। आणि हा काय बनला? छोटा ऊ। ह्या ऊच्या मागे दोन कडच्या मधात आपण त्याला शेपूट दिली का? नाही। म्हणजे हा काय बनला? छोटा ऊ। तसंच हा ऊ सेम आहे, हा ऊ सेम आहे, पण याला काय आहे? शेपूट दिली, म्हणून हा काय बनला? मोठा ऊ, उसाचा ऊ। अननस आईचा लहानी मोठी लहान मोठा ऊ उसाचा ऊ मोठा ऊ उसाचा ऊ। ओके बेटा, हे तुम्हाला घरी लिहून बघायचं आहे। बाय।